Hello students, this is chapter operational amplifier, that is from 12th standard paper 1. पेपर 1 मधला सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक कोणता? ऑपरेशनल एम्प्लिफायर. आपला 50 मार्काचा पेपर 1 जेव्हा सेट केला जातो फायनल बोर्ड एक्झामसाठी तर 25 ते 30 मार्कांचं वेटेज हे दिलेलं आहे ऑपरेशनल एम्प्लिफायर. कारण हा ओपॅम्प हा बऱ्याच सर्किट्समध्ये वापरला जातो, त्यामुळे हा समजून घेणं, त्याचा अभ्यास करणं हे फार महत्त्वाचं आहे. त्यानुसार कोणता चॅप्टर आपण घेतोय तर ऑपरेशनल एम्प्लिफायर. सो हिअर इट इज पेपर 1 अप्लाइड इलेक्ट्रॉनिक्स, 4th chapter in sequence, operational amplifier. In short, it is known as op-amp. काय म्हटलं जाईल याला? op-amp, op-amp. This is the symbol of op-amp. Op-amp, it has two input terminals. Plus sign, it is used for non-inverting input, minus for inverting input, where it gives single output. So there are different types of input output combinations. बरोबर, आपण 11वी मध्ये एम्प्लिफायर हा चॅप्टर पूर्णपणे अभ्यासलेला आहे आणि त्याच्याशी रिलेटेड काही रिव्हिजन पॉइंट्स आता आपण घेणार आणि मग त्यानंतर ऍक्च्युअली ओपॅम्प चॅप्टरची सुरुवात होईल. सो फर्स्ट पॉइंट, व्हॉट इज ॲन amplifier circuit? So amplifier circuit is a circuit, analog circuit, which receives input as audio signal or video signal, picture signal, आणि मग त्याचं काय केलं जाणार आहे? amplification. So it means the signal's input strength part is very small, it is to be amplified. ज्या सिग्नलची स्ट्रेंथ खूप कमी असणार आहे, तो सिग्नल ऑडिओ असेल, साऊंड असेल, व्हिडिओ असेल, पिक्चर सिग्नल असेल, त्या सिग्नलची स्ट्रेंथ वाढवणं म्हणजे एम्प्लिफिकेशन आणि त्या सर्किटचं नाव आहे एम्प्लिफायर. सो एम्प्लिफिकेशन इज रेजिंग स्ट्रेंथ ऑफ वीक सिग्नल. वीक सिग्नलची स्ट्रेंथ वाढवणं याला म्हटलं जातं एम्प्लिफिकेशन. बट अ सिंगल एम्प्लिफायर सर्किट that is using BJT transistor, NPN or PNP, there are 3 types: common base, common collector, common emitter configuration. यातला most popularly used म्हणजे common emitter configuration, which is suitable for audio signal amplification. त्यामुळे हा जो CE सर्किटचा पार्ट आहे हा आपण ऑडिओ सिग्नल एम्प्लिफिकेशन साठी वापरतो. पण एका सिंगल CE सर्किटचा आउटपुट पार्ट हा सफिशियंट आउटपुट आपल्याला देऊ शकत नाही. सिंगल CE सर्किट कॅनॉट प्रोव्हाइड अ प्रॉपर एम्प्लिफाइड व्होल्टेज. अगेन इट इज टू बी amplified. So again and again the signal is to be amplified in repeated mode. Yes, and that is known as multi-stage amplification. याला काय नाव दिलं गेलेलं आहे? मल्टी-स्टेज एम्प्लिफिकेशन. म्हणजे सिंगल स्टेज मधून जे एम्प्लिफिकेशन मिळणार आहे ते सफिशियंट अमाऊंटचं नाही. ती व्होल्टेज लेवल, ती पॉवर लेवल, हा सगळा पार्ट आपल्याला पुन्हा पुन्हा वाढवून घ्यायचा आहे. म्हणून याला काय म्हटलं जातं तर सिंगल CE सर्किटचा पार्ट रिपीटेड मोड मध्ये वापरला गेला त्याला म्हटलं जाणार आहे मल्टीस्टेज एम्प्लिफिकेशन. सो दिस इज द ब्लॉक डायग्राम ऑफ मल्टीस्टेज एम्प्लिफायर. सो फर्स्ट अबाउट Vin, इथं तुम्ही इनपुट सिग्नल देणार. एम्प्लिफायर 1 म्हणजे CE सर्किट, व्हॉट एव्हर इज द आउटपुट ऑफ एम्प्लिफायर 1, again it is to be amplified. So for that it is given as input to amplifier 2. म्हणजे याचा आउटपुट सपोज आलं V1 तर V1 हे काय असणार आहे? एम्प्लिफायर 2 चं इनपुट. V2 हे एम्प्लिफायर 2 चं जर आउटपुट असेल तर एम्प्लिफायर 3 चं ते काय राहील? इनपुट. या पद्धतीनं कॅस्केडिंग अप टू nth स्टेज and across RL the amplified output can be checked. So here it shows basic concept, how much times the input appears in amplified form at the output, that is known as gain. त्या कन्सेप्टला काय म्हटलं जातं? गेन. सो हिअर इट इज नथिंग बट एम्प्लिफिकेशन फॅक्टर. इनपुटचा पार्ट किती पटीनं आउटपुट मध्ये वाढवला गेला आहे याला म्हटलं जातं गेन म्हणजेच एम्प्लिफिकेशन फॅक्टर. आणि याकरता लेटर वापरलं जातं कॅपिटल A. याचा अर्थ एकतर V आउट अपॉन V इन याला म्हटलं जाईल व्होल्टेज गेन. जर आउटपुट करंट अपॉन इनपुट करंट हा रेशो जर चेक केला तर त्याला म्हटलं जाईल करंट गेन AI. आणि अर्थातच AP म्हणजे पॉवर गेन, दॅट इज हाऊ इनपुट पॉवर अपियर्स in amplified form at the output, that is P out. P out upon P in is the
power gain, or else you can say product of voltage gain and current gain. So here, as in normal C circuit, amplifier circuit, this gain is small, so output generated, it will be V out can be calculated as voltage gain multiplied by V in. But always remember, maximum V out possible is up to its supply voltage. कुठल्याही एम्प्लिफायरचा आउटपुट व्होल्टेज हे किती मॅक्झिमम जनरेट होऊ शकतं? अप टू इट्स सप्लाय व्होल्टेज. हा पॉइंट सगळ्यात महत्वाचा आहे. हा सप्लाय व्होल्टेजचा पार्ट म्हणजे जास्तीत जास्त एम्प्लिफायरचं काय येऊ शकणार आहे तर आउटपुट. सपोज एम्प्लिफायर इज हॅव्हिंग +12 -12 as power supply, then the output voltage maximum possible is up to ±12 volt. It means ±12 volt is its energy tank, and beyond that energy level the energy of input cannot be increased. त्याच्या पलीकडे आपल्याला व्होल्टेज नेता येत नाही. ते सगळं आयडियली झालं. प्रॅक्टिकली आपल्याला त्याचा विचार करायचा असेल तर एम्प्लिफायर साठी मर्यादा काय आहे? अप टू इट्स सप्लाय व्होल्टेज. करेक्ट. हा पॉइंट नेहमी लक्षात ठेवा. त्यानुसार आउटपुट व्होल्टेज कसं कॅल्क्युलेट केलं जाईल? व्हॉट इज इट्स गेन, त्याची कपॅसिटी त्या एम्प्लिफायर सर्किटची, की इनपुटचा पार्ट तो आउटपुटमध्ये किती प्रमाणात एम्प्लिफाय करू शकतो. 2 times more than input, 10 times more than input, 12 times more than input, 100 times more than input. म्हणजे गेन फॅक्टर हा किती आहे? 12, 15, 5, 10, 100, 120 हे आपल्याला माहिती असलं पाहिजे. आणि इनपुट सिग्नल म्हणजे जर गेन असेल 10, इनपुट व्होल्टेज आहे 1 मिलीव्होल्ट, तर 1 मिलीव्होल्ट इंटू 10 किती येणार आउटपुट? 10 मिलीव्होल्ट. मग सप्लाय व्होल्टेज चेक करायचं. सप्लाय व्होल्टेज अर्थातच काही व्होल्ट्स मध्ये असणार आहे. ओके, इट इज विदिन रेंज. पण हाच पार्ट जर आपण वाढवत नेला, इनपुट सिग्नल जर स्ट्रेंथ वाढत असेल, म्हणजेच 1 मिलीव्होल्टच्या ठिकाणी 10 मिलीव्होल्ट, 12 मिलीव्होल्ट, तर याचा अर्थ आउटपुटमध्ये व्हेरिएशन हे नक्की येणार आहे. पण त्याला लिमिट, सप्लाय काय आहे? त्याला लिमिट कुठपर्यंत आहे? अप टू सप्लाय व्होल्टेज. करेक्ट. So similarly, a single C circuit can't provide proper sufficient amount of V out, so it is essential to amplify the signal again and again. त्यामुळे इथं लक्षात आला तुम्हाला पार्ट, तोच सिग्नल पुन्हा पुन्हा तशाच एम्प्लिफायर सर्किट्स मधून काय केला जातोय? एम्प्लिफाय केला जातोय. सो हियर द मेन रिलेशन इज टू बी रिमेंबर्ड ॲज फायनल गेन इज द प्रोडक्ट ऑफ इंडिव्हिज्युअल गेन्स. म्हणजे इनपुट हे आउटपुट मध्ये किती प्रमाणात वाढवलं जाणार आहे? A टाइम्स. पण हा फायनल गेन मात्र काय असणार आहे? A1 इंटू A2 इंटू A3 इंटू डॉट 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 अप टू अगेन इंटू AN. म्हणजे N स्टेजेस. 3 स्टेजेस असतील तर प्रोडक्ट ऑफ A1 A2 A3. 4 स्टेजेस असतील A1 इंटू A2 इंटू A3 इंटू A4. या पद्धतीनं तुमच्या लक्षात येईल की ही कन्सेप्ट आपण कोणती घेतली तर मल्टीस्टेज एम्प्लिफिकेशन. आणि या मल्टीस्टेज एम्प्लिफिकेशनचे वेगवेगळे सर्किट्स आपण 11वी एम्प्लिफायर मध्ये घेतलेले होते. आणि ते कोणते कोणते होते? फर्स्ट वन, RC coupled. How to connect output of first C circuit as an input to second amplifier. For that, resistor capacitor, that combination, it is known as RC coupled multistage amplification. याच्यानंतर R च्या ठिकाणी रिप्लेस केला इंडक्टर, LC coupled. इंडक्टरच्या ऐवजी वापरला ट्रान्सफॉर्मर. प्रत्येकाचा काहीतरी वेगवेगळा यूज आहे. आणि लास्ट वन डायरेक्ट कपल्ड. म्हणजे इथं कुठलाही कंपोनंट नाही वापरला, डायरेक्ट वायर्ड कनेक्शन घेतलं. याचा अर्थ RC coupled, रेजिस्टर कपॅसिटर कपलिंग, इंडक्टर कपॅसिटर कपलिंग, ट्रान्सफॉर्मर कपलिंग किंवा डायरेक्ट कपलिंग. तर या पद्धतीनं आपण मल्टीस्टेज एम्प्लिफिकेशन मध्ये कनेक्टिव्हिटी देण्यासाठी 1, 2, 3 किंवा विदाउट एनी कंपोनंट 4 डायरेक्ट कपल्ड असे 4 मल्टीस्टेज एम्प्लिफायर सर्किट्स लक्षात घेतलेले आहेत. बरोबर. पण आता हा ओपॅम्प जेव्हा डेव्हलप केला गेला तेव्हा त्याच्यामध्ये कोणते कोणते ड्रॉबॅक्स आधीच्या एम्प्लिफायरचे लक्षात घेतले गेले, काय प्रॉब्लेम होता, कोणत्या फ्रिक्वेन्सीसाठी, कोणत्या सिग्नलसाठी RC, LC कपल, ट्रान्सफॉर्मर किंवा डायरेक्ट कपल उपयोगी होते, हे सगळं आपण 11वी एम्प्लिफायर मध्ये या चॅप्टर मध्ये शिकलेलो आहोत. पण तरी सुद्धा पुन्हा एकदा RC कपल, इट इज सुटेबल फॉर ऑडिओ फ्रिक्वेन्सी एम्प्लिफिकेशन. LC coupled, transformer coupled, both are suitable for impedance matching. Z letter, impedance matching. त्याच वेळेला ट्युनिंग करता सुद्धा उपयोगी आहे. ठराविक एकच फ्रिक्वेन्सी मिळवायची असेल,
And direct coupled, it is useful for the amplification of DC as well as AC signals. या पद्धतीनं प्रत्येक सर्किटचा काहीतरी ऍडव्हान्टेज डिसएडव्हान्टेज आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. सो अगेन रिवाइजिंग points about RC coupled and direct coupled. So let's check the next point as RC and direct coupled circuits frequency response. Frequency response curve of RC coupled amplifier. Multistage amplifier मधला पहिला RC coupled amplifier. यामध्ये याचा frequency response curve part म्हणजेच काय ग्राफ. कोणता ग्राफ? फ्रिक्वेन्सी वर्सेस व्होल्टेज गेन. म्हणजे इथे डायरेक्टली व्होल्टेज वगैरे घेतलेलं नाही आउटपुट व्होल्टेज, तर आउटपुट व्होल्टेज अपॉन इनपुट व्होल्टेज गेन घेतलेला आहे व्होल्टेज गेन. सो एक्स ऍक्सिस फ्रिक्वेन्सी, वाय ऍक्सिस व्होल्टेज गेन. बरोबर. आता यामध्ये ग्राफमध्ये काय दाखवलेलं आहे की हा पॉइंट हा हळूहळू वाढत गेला, म्हणजे ठराविक फ्रिक्वेन्सी पासून गेन हळूहळू वाढत गेला, मॅक्झिममला पोहोचला आणि हा गेन काय राहिलेला आहे? स्टेबल मॅक्झिमम. पण त्यानंतर पुन्हा ठराविक फ्रिक्वेन्सी नंतर गेन काय होत गेला? कमी कमी होत गेला. हा सगळ्यात चांगला फ्रिक्वेन्सी रिस्पॉन्स ग्राफ म्हटलं जातं. का? कशासाठी? तर इथं आपल्याला एक रेंज मिळते, कुठून कुठपर्यंतचे सिग्नल्स अँप्लिफाय केले जाऊ शकतात. आरसी कपल्ड अँप्लिफायर प्रोव्हाइड्स अ गुड फ्रिक्वेन्सी रिस्पॉन्स कर्व. इट मीन्स इट हॅज द ॲबिलिटी टू अँप्लिफाय द सिग्नल्स फ्रॉम F1 to F2 and this is known as bandwidth. याला काय म्हटलं जातं? बँडविड्थ. मग कोणते सिग्नल्स अँप्लिफाय करते हे कशावरून ठरवायचं? मॅक्झिमम गेन. इट्स 70.7% गेन where it is received. Those two coordinates are plot on x axis. ज्या फ्रिक्वेन्सीला मॅक्झिमम गेनच्या 70.7% गेन मिळतो त्या फ्रिक्वेन्सी चे पॉइंट्स आपण इथे एक्स ऍक्सिस वर मार्क केले आणि त्याला नाव दिलं गेलं F1 आणि F2. पण याला आणखीन एक नाव आपण देऊ शकतो. द पर्पज टू पॉइंट दीज टू कोऑर्डिनेट्स ऑन एक्स ऍक्सिस ॲज फ्रिक्वेन्सी कोऑर्डिनेट्स इज टू इंडिकेट दीज आर द फ्रिक्वेन्सीज वेअर गेन फॉल्स अप टू 70.7% ऑफ मॅक्झिमम. इट मीन्स अशा दोन फ्रिक्वेन्सीचा विचार केला जाईल की ज्या फ्रिक्वेन्सी पासून अँप्लिफिकेशन सुरू होतं आणि कुठल्या प्रकारच्या फ्रिक्वेन्सी पर्यंत हे अँप्लिफिकेशन शक्य आहे. रेंज. रेंज म्हणजेच रेंज ऑफ फ्रिक्वेन्सीज त्याला म्हणतो आपण बँड. बँड विड्थ. सो हिअर इट इज नोन ॲज द टू फ्रिक्वेन्सीज नोन ॲज लोअर कट ऑफ फ्रिक्वेन्सी अँड F2 ॲज अप्पर कट ऑफ फ्रिक्वेन्सी. सो व्हॉट इज दिस कट ऑफ फ्रिक्वेन्सी? Cutoff frequency means it is the frequency at which gain falls up to 70.7% of maximum. So that is cutoff frequency. It shows from where to start, where to stop. हे दोन cutoff points आपल्याला मिळाले. म्हणजे कोणत्या सिग्नल्सचं प्रॉपर अँप्लिफिकेशन करून घेणं शक्य आहे हे या सर्किटच्या या ग्राफ मधून कळलं. आणि ते दोन पॉइंट्स कोणते मिळाले? F1 त्याची व्हॅल्यू आहे 50 हर्ट्ज, F2 20 किलो हर्ट्ज. सो द डिफरन्स बिटवीन दीज टू दॅट इज बँडविड्थ अँड ऑफकोर्स 50 hertz to 20 kilohertz. It is nothing but the audio frequency signal range. So RC coupled amplifier is useful for ऑडिओ फ्रिक्वेन्सी अँप्लिफिकेशन. साऊंड अँप्लिफाय करण्यासाठी कुठल्या सर्किटचा उपयोग केला जातो? तर आरसी कपल्ड अँप्लिफायर सर्किटचा. अगदी बरोबर. पण त्याच वेळी पुढचाही विचार आपल्याला लक्षात आला पाहिजे. 50 हर्ट्जच्या खालचे सिग्नल्स त्याला गेन कमी आहे, म्हणजे त्या सिग्नलचं प्रॉपर अँप्लिफिकेशन होत नाही. तसंच 20 किलो हर्ट्जच्या वरच्या सिग्नल्सना गेन कमी कमी होतोय. याचाच अर्थ आरसी कपल्ड अँप्लिफायर कांट अँप्लिफाय व्हेरी लो फ्रिक्वेन्सी एसी सिग्नल्स. एसी सिग्नल्स लोअर साइडचे लो फ्रिक्वेन्सीचे इथे अँप्लिफाय होणार नाहीत. दिस सर्किट इज नॉट युजफुल फॉर दॅट. ॲज वेल ॲज हाय फ्रिक्वेन्सी सिग्नल्स, हा सगळा पार्ट काय आहे? हाय फ्रिक्वेन्सीचा सुद्धा तो अँप्लिफाय करू शकत नाही. गेन डिक्रीजेस ॲट लो अँड हाय फ्रिक्वेन्सी, म्हणजे लो फ्रिक्वेन्सी 50 हर्ट्जच्या खाली पण आणि 20 हर्ट्जच्या पुढं पण, म्हणजेच गेन डिक्रीजेस ॲट लो अँड हाय फ्रिक्वेन्सीज. हे दोन पॉइंट्स आपल्याला लक्षात आले. Very low AC frequency signals cannot be amplified. Gain is low at low and high frequency. आणखीन काय ड्रॉबॅक आहे या सर्किटचा? इट इज नॉट सुटेबल टू अँप्लिफाय डीसी सिग्नल्स. मग डीसी सिग्नल्स असतात कोणते? ज्या सिग्नल्सना फ्रिक्वेन्सी असते असे सिग्नल्स आपल्याला माहिती आहेत, ऑडिओ आणि व्हिडिओ. पण मग डीसी सिग्नल्स कोणते? डीसी सिग्नल्स फॉर एक्झाम्पल
थर्मोकपल टेम्परेचरचं कन्व्हर्जन व्होल्टेजमध्ये करणारा सेन्सर, त्याचं आउटपुट हे डीसी व्होल्टेज असणार आहे. ते आहे समजा 3 मिली व्होल्ट, ते अँप्लिफाय करायचं आहे, पण डीसी सिग्नलची फ्रिक्वेन्सी काय आहे 0, त्यामुळे डीसी सिग्नल इथं अँप्लिफाय करता येत नाही. मग कोणते सिग्नल्स आरसी कपल्ड अँप्लिफायर कडून अँप्लिफाय केले जाऊ शकतात? फ्रॉम 50 हर्ट्ज टू 20 किलोहर्ट्ज, दॅट इज नथिंग बट ऑडिओ सिग्नल पार्ट. सो आरसी कपल्ड अँप्लिफायर इज सुटेबल फॉर ऑडिओ सिग्नल amplification. It is not at all suitable for DC as well as low frequency, high frequency, very low AC signals, very low frequency AC signals cannot be amplified. हा सगळा ड्रॉबॅक काढून टाकण्यासाठी कोणतं सर्किट वापरलं गेलं तर डायरेक्ट कपल्ड अँप्लिफायर. बरोबर, त्यामुळे डायरेक्ट कपल्ड अँप्लिफायर म्हणजे काय हा आता आपला पुढचा पॉइंट आहे. सो द फ्रिक्वेन्सी रिस्पॉन्स कर्व ऑफ डायरेक्ट कपल्ड अँप्लिफायर. डायरेक्ट कपल्ड अँप्लिफायरचा हा फ्रिक्वेन्सी रिस्पॉन्स कर्व आपण बघतोय. एक्स ऍक्सिसला दाखवलेली आहे फ्रिक्वेन्सी आणि वाय ऍक्सिसला अर्थातच व्होल्टेज गेन. करेक्ट. फ्रिक्वेन्सी रिस्पॉन्स कर्व ऑफ डायरेक्ट कपल्ड अँप्लिफायर. डायरेक्ट कपलिंग म्हणजे काय? एका सीई अँप्लिफायरचं आउटपुट हे पुढच्या सीई अँप्लिफायरला जोडताना डायरेक्ट वायर्ड कनेक्टिव्हिटी दिलेली आहे. तिथं कोणताही कनेक्टिंग कपलिंग कंपोनंट नाही, म्हणजे त्या कंपोनंटच्या फ्रिक्वेन्सी रिलेशनवर, फॉर एक्झाम्पल कॅपॅसिटर असेल तर त्याचा XC 1/2πfc, इंडक्टर असेल 2πfl, फ्रिक्वेन्सीला डायरेक्टली प्रोपोर्शनल, कॅपॅसिटर रिॲक्टन्स इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू फ्रिक्वेन्सी. अशा रिॲक्टन्सेस कन्सेप्टचा काहीही इथं संबंध येत नाही, म्हणून याला काय म्हणलं गेलेलं आहे डायरेक्ट कपलिंग. याचा अर्थ इथं कुठलाही कंपोनंट दोन अँप्लिफायर जोडण्यासाठी वापरलेला नाही, डायरेक्ट कनेक्शन, दॅट इज डायरेक्ट कपलिंग. बरोबर. आता हा डायरेक्ट कपलिंग आधीच्या आरसी कपल्ड, एलसी कपल्ड, ट्रान्सफॉर्मर कपल्डचे ड्रॉबॅक्स कसे काढून टाकतो ते बघू. ड्रॉबॅक काय होता आरसी कपल्डचा? लो फ्रिक्वेन्सी, हाय फ्रिक्वेन्सीला गेन कमी. ओके, म्हणजे ते सिग्नल्स अँप्लिफाय होत नव्हते. डीसी सिग्नल्स अँप्लिफाय केले जात नाहीत किंवा व्हेरी लो फ्रिक्वेन्सी एसी सिग्नल्स हे आरसी कपल्ड कडून अँप्लिफाय होत नाहीत. हे सगळे ड्रॉबॅक्स काढून टाकायचे असतील तर त्याच्यासाठी सोल्युशन काय तर डायरेक्ट कपल्ड. बरोबर. आता हा डायरेक्ट कपल्ड अँप्लिफायर हा कसा वापरला जाईल, त्याचा फ्रिक्वेन्सी रिस्पॉन्स कर्व काय सांगतो तर यामध्ये बघा, इथं हा इंटरसेप्टिंग पॉइंट घेतलेला आहे 0 फ्रिक्वेन्सीचा आणि इथंच त्याचा मॅक्झिमम गेन दाखवलेला आहे. गेन हा काय आहे कॉन्स्टंट आहे, फक्त तो एका ठराविक फ्रिक्वेन्सी नंतर कमी होतोय, कमी व्हायला लागला. म्हणजेच याचा अर्थ काय, इट कॅन मॅनेज amplification of the signals where the frequency of signal starts from 0 up to maximum f2. म्हणजे डायरेक्ट कपल्ड अँप्लिफायर हा ज्याची फ्रिक्वेन्सी 0 आहे ते सिग्नल्स पण अँप्लिफाय करतो. फ्रिक्वेन्सी 0 म्हणजे कोणते सिग्नल्स? डीसी. डीसी सिग्नलचं अँप्लिफिकेशन होतं. एसी, येस, इट कॅन अँप्लिफाय एसी सिग्नल्स ऑल्सो, कारण इथं फ्रिक्वेन्सी ही F2 पर्यंत दाखवलेली, ही काही मेगाहर्ट्ज पर्यंत असू शकते. यानुसार इट हॅज द ॲबिलिटी टू अँप्लिफाय बोथ AC ॲज वेल ॲज DC. करेक्ट. त्यानुसार याचा सगळ्यात महत्वाचा पार्ट याची बँडविड्थ. F2 अपर कट ऑफ फ्रिक्वेन्सी मायनस लोअर कट ऑफ फ्रिक्वेन्सी या दोन्ही मधला डिफरन्स. F2 आहे समजा 1 मेगाहर्ट्ज, 1 मेगाहर्ट्ज मायनस 0, बँडविड्थ इज 1 मेगाहर्ट्ज. त्यामुळे बँडविड्थ इथे नेहमी किती राहणार आहे? अप टू इट्स अपर कट ऑफ फ्रिक्वेन्सी. कट ऑफ फ्रिक्वेन्सी माहिती आहे, इट इज द फ्रिक्वेन्सी ऍट विच गेन इज 70.7% ऑफ मॅक्झिमम गेन. त्यामुळे तो कट ऑफ पॉइंट इथं कोणता आलाय? F2. बरोबर. पण याचे काही ड्रॉबॅक्स आहेत. हा कशासाठी सुटेबल आहे? टू अँप्लिफाय बोथ DC ॲज वेल ॲज AC. बट व्हॉट आर द ड्रॉबॅक्स इथे चेक करू आपण. फर्स्ट, गेन डिक्रीजेस ऍट हाय फ्रिक्वेन्सी, म्हणजे हाय फ्रिक्वेन्सी सिग्नल्स अँप्लिफाय होणार नाहीत. बियॉन्ड F2 सिग्नल्स कॅन नॉट बी अँप्लिफाईड. एक्झाम्पल 1 मेगाहर्ट्ज जर F2 असेल तर 1 मेगाहर्ट्जचे पुढचे सिग्नल्स अँप्लिफाय होत नाहीत. करेक्ट. सेकंड, इफ इनपुट इज AC, म्हणजे तुम्ही AC ज्याची फ्रिक्वेन्सी असेल तो पार्ट याच्याकडून अँप्लिफाय करून घेऊ शकता, अगदी बरोबर. पण आउटपुटमध्ये काही DC सिग्नलचा इम्पॅक्ट तिथं असेल. सो इवन दो इनपुट इज AC, सम DC कंपोनंट इज प्रेझेंट इन द आउटपुट. हा दुसरा ड्रॉबॅक असू शकतो. आणि तिसरा, एनी नॉइज ऑर स्ट्रे पिकअप, म्हणजे सिग्नल आहे 3 मिलीव्होल्टचा आणि अनवॉन्टेड सिग्नल आहे, नॉइज आहे 1 मायक्रोव्होल्टचा. गेन आहे समजा सिग्नल सांगितला 3 मिलीव्होल्ट
गेन आहे म्हणजे किती पटीनं अँप्लिफिकेशन होणार 10, पण नॉइज जो मिक्स झाला याच्या बरोबरीनं हा आहे 0.001 मिलीव्होल्टचा, म्हणजे एकूण सिग्नल काय झाला 3.001 आणि त्याचं अँप्लिफिकेशन 10 टाइम्स, म्हणजेच किती झालं हे साधारण हा 30.01 मिलीव्होल्ट एवढा सिग्नल झाला, बरोबर. म्हणजे 3 मिलीव्होल्टचं आपल्याला किती मिळायला हवं होतं 30 मिलीव्होल्ट, पण 0.001 मिलीव्होल्ट सुद्धा 10 पटीनं वाढवला गेला. याचा अर्थ नॉट ओनली इनपुट सिग्नल बट एनी अनवॉन्टेड नॉइज which gets accepted at the input, it also gets amplified in the same way as the input signal gets amplified. त्यामुळे ज्या पद्धतीने इनपुट सिग्नल अँप्लिफाय होणार आहे तेवढ्याच पद्धतीनं हा काय केला करणार आहे अनवॉन्टेड सिग्नलचं सुद्धा अँप्लिफिकेशन. लक्षात आलं. मग हा एवढा ड्रॉबॅकचा पार्ट तर लक्षात आलाच, पण यातला सगळ्यात महत्वाचा ड्रॉबॅक डायरेक्ट कपल्ड अँप्लिफायर्स आउटपुट इट मे चेंज अनएक्सपेक्टेडली. म्हणजे आपल्याला आउटपुट आता हवं असेल 30.01 मिलीव्होल्ट, पण ते कदाचित 29.89 मिलीव्होल्ट असं दिसेल. हे कशामुळे होतं तर याच्यामध्ये अनवॉन्टेड सिग्नलचा इम्पॅक्ट येतो. तो कोणता काय त्याला कारण आहेत, पण हा अनवॉन्टेड चेंज इन आउटपुट हा मात्र सगळ्यात महत्वाचा ड्रॉबॅक म्हणून लक्षात घेतला गेलाय. कोणत्या डायरेक्ट कपल्ड अँप्लिफायर. इवन दो इट इज सुटेबल टू अँप्लिफाय बोथ डीसी एज वेल एज एसी विच नायदर आरसी कपल्ड नॉर ट्रान्सफॉर्मर कपल्ड कॅन डू. कुठलाही बाकीच्या सर्किटचा पार्ट हे काम करू शकत नाही. हा ऍडव्हान्टेज आहे डायरेक्ट कपल्डचा, पण सगळ्यात महत्वाचा ड्रॉबॅक त्याच्या बरोबरीने कोणता येतो अनवॉन्टेड चेंज इन आउटपुट. कशामुळे येऊ शकतं हे चेंज इन आउटपुट. चेंज इन सप्लाय व्होल्टेज. सप्लाय व्होल्टेज मधलं व्हेरिएशन असेल तर फायनल आउटपुट मध्ये नक्की व्हेरिएशन येणार. बिकॉज ऑफ एज फॅक्टर, म्हणजे वर्षानुवर्ष तुम्ही तेच सर्किट वापरताय तेच कंपोनंट, तर त्यामध्ये स्लाइट व्हेरिएशन येऊ शकतं. थर्ड, यामध्ये तुम्ही असं सांगू शकता टेम्परेचर इम्पॅक्ट. टेम्परेचर व्हेरिएशन जे काय एन्व्हायरमेंटल सर्किटचे टेम्परेचर याचा इम्पॅक्ट येऊ शकतो. सो नेक्स्ट रिझन इज even though input signal is stable there may be change in output voltage. तुम्ही इनपुट सिग्नल मध्ये काही व्हेरिएशन केलेलं नाहीये, पण तरी सुद्धा आउटपुट बदलू शकतं अनएक्सपेक्टेडली. आणि या सगळ्याला एकमेव नाव काय दिलं गेलेलं आहे अनवॉन्टेड चेंज इन आउटपुट, दॅट इज नोन ॲज ड्रिफ्ट. सो हाऊ टू ओव्हरकम दिस अनवॉन्टेड चेंज इन आउटपुट. Even though this direct coupled multi-stage amplification is suitable to amplify both AC as well as DC, and the solution is याला एकमेव सोल्युशन आहे. हा ड्रिफ्ट ड्रॉबॅक जर ओव्हरकम करायचा असेल तर ह्या ड्रिफ्टला सोल्युशन काय यूज डिफरन्शियल अँप्लिफायर. काय वापरा म्हणून सांगितलं डिफरन्शियल अँप्लिफायर. हा सगळा पार्ट आपला 11th स्टँडर्ड अँप्लिफायर चॅप्टर मध्ये झालेला आहे, पण तरी सुद्धा ओपॅम्पची सुरुवात करत असताना हा सगळा पार्ट आपल्याला पुन्हा एकदा लक्षात घेणं गरजेचं आहे. अर्थात या सगळ्याशी रिलेटेड सुद्धा बोर्ड एक्झाम मध्ये क्वेश्चन्स विचारले जातात. सो व्हॉट इज द मेजर ड्रॉबॅक ऑफ डायरेक्ट कपल्ड अँप्लिफायर. ड्रिफ्ट, दॅट इज अनवॉन्टेड चेंज इन आउटपुट दॅट मे ऑकर ड्यू टू age factor, temperature effect, change in supply voltage. Even though input is stable, change in output voltage may occur. So how to overcome this unwanted change in output known as drift, that is use a differential amplifier. त्यामुळे आता आपला पुढचा पॉइंट आहे use of differential amplifier. To overcome drift, a differential amplifier can be used. So what is a drift? Unwanted change in output voltage due to change in supply voltage because of age factor. Next, because of temperature variations. Even though input is absent, there may be some output available. That is nothing but drift. आता ड्रिफ्टचं एक उदाहरण मी सांगते. सपोज डिजिटल वेइंग मशीन, जेव्हा आपण एखाद्या वस्तूचं वजन करणार आहोत तेव्हा डिजिटल वेइंग मशीन्स तुम्ही बघितलेली आहेत ज्याच्यावर डायरेक्टली डिजिटल आपल्याला रीडिंग बघायला मिळतं. म्हणजे अनालॉग पॉइंटर मूव्ह होत नाही, डायरेक्ट रेडीमेड रीडिंग. फॉर एक्झाम्पल 2 kg हे असं आपल्याला रीडिंग हवंय, बरोबर. तर फायनल आउटपुट मध्ये मात्र आउटपुट तुम्हाला मिळत असताना 2.03 असं काहीतरी मिळायला लागलं.
मग त्याच्यासाठी काय केलं जाईल, तर 2 kg असेल तर 0.3 हे रिडिंग कमी करण्याकरता काही त्यातला सामानाचा भाग काढून घेतला जातो, म्हणजे वेट एक्झॅक्टली 2 kg. पण जेव्हा तुम्ही ती वस्तू त्या वेइंग मशीनवर ठेवता, whenever you want to check the weight, इनिशियलायझेशन इज एसेन्शियल. त्यामुळे सुरुवातीला तुम्ही काय चेक करणार, त्या वेइंग मशीनचं इनिशियल रिडिंग कसं असलं पाहिजे, 0. बरोबर. तर हा 0 पार्ट तुम्हाला तिथं दिसलाच पाहिजे. किती डिजिटचं मशीन आहे त्यानुसार 0 हे तुम्हाला दिसलं पाहिजे. सो 003 दिसत असेल तर त्याला म्हटलं तर रिसेट, तिथं रिसेट नावाचं बटन असतं ते प्रेस केलं जातं, किंवा मायनस असं 2दा दाबलं की तिथे काय होणार आहे, वेट हे कमी होणार आहे. म्हणजे याचा अर्थ काय झाला की वेइंग मशीनचा आउटपुट फॉर्मॅट हा काय केला गेला, चेक केला गेला, तो इनिशियलाइज केला गेला. पेट्रोल पंपवर मी नेहमी एक्झाम्पल देते, पेट्रोल पंपवर गेल्यावर आपल्याला काय इन्स्ट्रक्शन असते, 0 चेक करा, इनिशियलायझेशन. करेक्ट. सो इवन दो देअर इज नो वेट पुट ऑन दॅट वेइंग मशीन, तुम्ही कोणतीही वस्तू वजन करण्यासाठी ठेवलेली नाही, तरी सुद्धा त्या वेइंग मशीनला काहीतरी इनिशियल रिडिंग येतं. आतल्या इलेक्ट्रॉनिक सर्किट्स, त्या कंपोनंट्सच्या अक्रॉस येणारा काही व्होल्टेजचा पार्ट तो अँप्लिफाय होऊन तो डिस्प्लेमध्ये येत असतो, म्हणजे तुम्ही काहीही वस्तू ठेवलेली नसताना. सिमिलरली देर इज नो इनपुट सिग्नल गिवन ॲज the input signal to be amplified to any amplifier, then also some unwanted output voltage occurs and that is nothing but drift. Correct. आता हा ड्रिफ्ट फॉर्मॅट आपल्याला कमी करायचा आहे, म्हणजेच आपल्याला काय लक्षात घ्यायचं आहे, यूज अ डिफरन्शियल अँप्लिफायर. त्यामुळे इथं देखील आपण एक्झाम्पल लक्षात घेऊ शकतो, अनवॉन्टेड चेंज इन आउटपुट व्होल्टेज म्हणजे आपल्याला काय जाणवणार आहे, ड्रिफ्ट. तो पार्ट कसा कमी करायचा, त्याच्यासाठी कोणतं सर्किट वापरा म्हणून सांगितलेलं आहे, टू ओव्हरकम ड्रिफ्ट यूज अ डिफरन्शियल अँप्लिफायर. हिअर इट इज द सिम्बॉल. सिम्बॉलमध्ये काय दाखवलेलं आहे बघा, ट्रायंगल, प्लस मायनस साइन्स, प्लस मायनस सप्लाय व्होल्टेज आणि 2 आउटपुट्स आहेत, VO1 VO2, V1 V2. V1 प्लस साईन दाखवलेला आहे, त्याला म्हणायचं नॉन इन्व्हर्टिंग इनपुट, V2 इन्व्हर्टिंग इनपुट. याचे डिटेल्स पुन्हा आपण घेणारच आहोत. सो अ डिफरन्शियल अँप्लिफायर इज नथिंग बट 2-stage बॅलन्स्ड C सर्किट यूज टू अँप्लिफाय डिफरन्स बिटवीन 2 सिग्नल्स. याला नाव काय दिलं गेलेलं आहे, डिफरन्शियल. त्यामुळे इथं लक्षात घ्या, हे पहिलं सर्किट आहे की जिथं 2 इनपुट्स घेतले जाऊ शकतात. यापूर्वीचा नॉर्मल ट्रान्झिस्टराइज्ड सर्किट ॲज अँप्लिफायर, कॉमन बेस अँप्लिफायर असू दे, कॉमन कलेक्टर असू दे, कॉमन इमिटर अँप्लिफायर असू दे, मल्टीस्टेज अँप्लिफिकेशन, RC कपल्ड, LC कपल्ड, ट्रान्सफॉर्मर कपल्ड, डायरेक्ट कपल्ड, सगळीकडे तुम्ही एकच सिग्नल ॲज इनपुट सिग्नल दिलाय. इथं पहिल्यांदा तुम्हाला या सर्किटमध्ये लक्षात येतंय की 2 सिग्नल्स देता येतात, V1 V2. करेक्ट. पण हा डिफरन्शियल अँप्लिफायर नाव काय ठेवलंय, डिफरन्शियल. इट अँप्लिफायज डिफरन्स बिटवीन 2 सिग्नल्स, म्हणजे V1 आणि V2 मधला जो डिफरन्स असेल तो अँप्लिफाय करतो आणि त्या दोन्हीमध्ये जो अनवॉन्टेड सिग्नल मिक्स झालेला आहे त्याला म्हणतात कॉमन मोड. हा जो सिग्नल आहे तो काढून टाकतो, रिजेक्ट करतो. तो इनपुटच्या प्रमाणात अनवॉन्टेड सिग्नल नॉइज अँप्लिफाय करत नाही, म्हणून या सर्किटचं नाव काय आहे, डिफरन्शियल अँप्लिफायर. सो दॅट इज टू बी चेक. सो फर्स्ट, what is a differential amplifier? It is nothing but 2-stage balanced